मावळमध्ये आजही रेस्क्यू ऑपरेशन होणार आहे। अद्याप काही जण बेपत्ता असण्याची शक्यता आहे। एनडीआरएफ आणि सीआरपीएफ शोध मोहीम राबवणार आहे। एनडीआरएफचं रेस्क्यू ऑपरेशन 8 वाजता सुरू होणार आहे। घटनास्थळापासून 1 किलोमीटरचा परिसर शोधला जाणार आहे। सर्च त्या ठिकाणी केले जाणार आहे। काल रात्रीही उशिरापर्यंत हे सर्च ऑपरेशन आणि रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं आणि या दरम्यान देखील आणखी काही जण बेपत्ता असल्याची माहिती आहे आणि त्यानुसारच आज पुन्हा एकदा या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवलं जाणार आहे। ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडलेली होती त्या दुर्घटनेच्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये आज हे सर्च ऑपरेशन राबवलं जाईल। तर या संपूर्ण दुर्घटनेमध्ये 4 जणांचा मृत्यू झालेला आहे तर 52 जणांना वाचवण्यात यश आलंय। 6 जण जखमी झालेले आहेत आणि आणखी काही जण बेपत्ता असल्याचं कळतंय। त्यामुळे या ठिकाणी आज पुन्हा एकदा सर्च ऑपरेशन या ठिकाणी राबवलं जाईल।